आता आम्ही पळूयात एक पाद उत्तान पादासन आणि अर्ध हलासन। आता आम्ही पळूयात उत्तान पादासन आणि अर्ध हलासन। उत्तान पादासन करत असताना सुरुवातीक डावो पाय जो असा तो स्ट्रेट धरून साधारणपणे 1 फूट जमनीपासून वयर उकलप, थोडो वेळ रावून 45 डिग्री मेरेन वयर हाडप, त्यानंतर 60 डिग्रीज आणि जितको वेळ आपण ह्या स्थितीन रावू शकता तितको आपण रावपाचो प्रयत्न करप। आता आम्ही पळोया उत्तान पादासन। उत्तान पादासन करताना सुरुवातीक डावो पाय सरळ दवरून साधारणपणे 1 फूट जमनीपासून वयर उकलप, त्यानंतर 45 डिग्रीज, त्यानंतर 60 डिग्रीज आणि शक्य जाता तितको दवरपाचो प्रयत्न करप। सावकाशीन सकयल येवप, हीच स्थिती उजव्या पायान म्हणजे उजवो पाय सरळ धरून साधारणपणे 1 फूट जमनीपासून वयर उकलप, 45 डिग्रीज, 60 डिग्रीज आणि शक्य जाता तितको ह्याच स्थितीन रावपाचो प्रयत्न करप। आसन स्थिती सोडप, सावकाश सकयल, आता आम्ही पळोया अर्ध हलासन। अर्ध हलासन करताना दोन्ही पावला एकामेकांक तेकलेली असतली, पायाची बोटा आकाशाकडेन आणि दोन्ही पाय शक्य जाता तितके सरळ दवरून सावकाशपणे 1 फूट वयर उकलप, त्यानंतर आणिक वयर 45 डिग्रीज, 60 डिग्रीज आणि शक्य जाता तितको वयल्या वाटेन हाडपाक प्रयत्न करप। इतको प्रयत्न करप की पाय जे आसात ते 90 डिग्रीज वयर येतले। पावला जी आसात ती आकाशाकडे वयतली, पायाची बोटा शक्य जाता तितकी भितन ओढून घेवप, साधारणपणे 15 ते 20 सेकंद रावून आसन स्थिती सोडप। आज आम्ही पळोयात उत्तान पादासन, अर्ध हलासन आणि हलासन किंवा पूर्ण हलासन ही स्थिती। उत्तान पादासन आणि अर्ध हलासन हाचे फायदे पळोया। ज्या टायमार आम्ही पाय वयर उकलता त्या टायमार आपल्या एब्डॉमिनल रिजनाचेर खूप प्रेशर पडल्या कारणान एब्डॉमिनल स्ट्रेंथ जी आसा ती वाडटा। एब्डॉमिनल मसल्स स्पेशली रेक्टस एब्डॉमिनस जेका 6 पॅक एब मसल्स म्हटले गेले वता तेंची स्ट्रेंथ वाडटा आणि ती डेव्हलप करपाक आमकां मदत जाता। आपलो हिप रिजन किंवा कंबर जी आसा तेजेर खूप प्रेशर पडल्या कारणान आपल्या कंबरेचे जे विकार आसात किंवा कंबर दुखी ह्या सारखे विकार खूप प्रमाणात रोखू शकता। आपल्या पायाचे मसल्स स्पेशली थाय मसल्स, क्वाड्रिसेप मसल्स हेंचेर खूप प्रमाणात ताण येयल्या कारणान तेंचे आरोग्य जे आसा ते सुधारता। जेंका पूर्ण हलासन करपाक डिफिकल्टी जाता तेंच्यांनी अर्ध हलासन करपाक कांयच हरकत ना। आता आम्ही पळोयात हलासन किंवा पूर्ण हलासन। हलासन करताना दोन्ही पावला एकामेकांक तेकलेली असतली, पायाची बोटा आकाशाकडेन। आता दोन्ही पाय एकत्रितरित्या 30 डिग्रीचेर म्हणजे साधारणपणे 1 फूट जमनीपासून वयर उकलप, 45 डिग्रीज, 60 डिग्रीज, 90 डिग्रीज। ह्या वेळार पावला जी आसात ती आकाशाकडे असतली, सावकाशीन दोन्ही हातांचो सपोर्ट घेत आणि फुडें व्हरपाक प्रयत्न करप। शक्य जर जाता जाल्यार आपले पाय जमनीक पॅरलल धरपाक प्रयत्न करप। दोन्ही हात पूर्णपणे जमनीर तेकलेले असतले आणि अगदी अलगद रित्या पायाची बोटां
शक्य जाता तितकी जमनीर तेकोवपाचो प्रयत्न करप. साधारणपणे 15 सेकंद रावन पूर्वस्थिती, दोन्ही पाय जमनीक पॅरलल हाडप आणि आपलो मणको एक एक मणको जमनीर तेकयत येत पाय पुन्हा अर्ध हलासन स्थितीन हाडप आणि सावकाशरित्या आसन स्थिती सोडप.